कार्यक्रम? आज महिला दिनानिमित्त ईश्वर वाठारामध्ये महिला दिनानिमित्त जागतिक महिला दिन आहे ना आज, त्या निमित्तानं मग महिलांचं शिबिर ठेवलं आणि तज्ज्ञ डॉक्टर लोक आले ते डॉक्टरने गुंडेवार मॅडम, पंढरपूरच्या नगराध्यक्ष साधनाताई भोसले आणि पल्लवीताई माने, परत विनयताई परिचारक, ह्या महत्त्वाच्या जी प्रतिष्ठित महिला आहे त्यांचं मार्गदर्शन लाभलं आम्हाला. सुजाता गुंडेवार. काय मार्गदर्शनामध्ये काय ऐकायला मिळालं? महिलांच्या आरोग्याविषयक जी माहिती असते, जी महिला खेडेगावात महिलांना एवढं जास्त माहिती नसतं, मग त्या महिलांच्या आरोग्याविषयी त्यांनी माहिती दिली आणि रक्तदान केलं. महिलांनी केलं? हो, फक्त महिलांनी रक्तदान केलं आणि तरी 25 झाले. हां बोला. आज सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या अधिकृत शुभेच्छा. तसं म्हटलं तर दररोजच महिला दिन साजरा करायला पाहिजे, कारण स्त्री संपूर्ण कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. पण नियमानुसार आज आपण म्हणतो की 8 मार्च आहे, तर जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना सहृदय शुभेच्छा. आज ग्रामस्थ सर्व आमच्या ईश्वर वाठारच्या सर्व महिलांनी रक्तदान शिबिराला अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मागच्या वर्षी आम्ही आरोग्यविषयक शिबिर घेतलं होतं, त्यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने रक्तवाढीच्या गोळ्या वगैरे दिलेल्या होत्या आणि यावर्षी आम्ही मानस ठेवलाच होता की महिला दिन आहे तर फक्त महिलांचं रक्तदान शिबिर आम्हाला घ्यायचं होतं. आणि आमच्या सर्व ग्रामस्थांनी, माझ्या सर्व माने कुटुंबियांनी आणि माझ्या ग्रामस्थ सगळ्या सख्यांनी यासाठी सहकार्य केलेलं आहे. महिलांना आरोग्यविषयक काही गोष्टी माहिती व्हाव्या यासाठी आम्ही तज्ज्ञ डॉक्टर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुजाता गुंडेवार व डॉक्टर रसिका कुलकर्णी मॅडम यांना बोलवलं. त्यांनी स्त्रीच्या शरीरात होणारे बदल अगदी ऋतुसंधी काळापासून ते मासिक पाळी जाईपर्यंतचे सर्व मार्गदर्शन केले. रक्तक्षयाची कारणं सांगितली. त्यानंतर आम्ही डॉक्टर शुभांगी मोरे या दंतरोग तज्ज्ञांना बोलवलं. त्यांनी दाताविषयीची काळजी आणि मार्गदर्शन केलं. तसेच होमिओपॅथिक डॉक्टर संगीता पाटील यांनाही आम्ही आमंत्रित केलं होतं. त्यांनी त्यांच्या दृष्टीने होमिओपॅथिक औषधं आणि स्त्रियांनी त्यांची काळजी कशी घ्यावी हे सांगितलं. तसेच आजच्या आमच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विनयताई परिचारक, नगराध्यक्षा साधनाताई भोसले, नगरसेविका करुणाताई आंबरे आणि इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा हेमाताई पत्की, इनरव्हील पल्स क्लबच्या अध्यक्षा स्वाती भगरे, तसेच लायन्स क्लबच्या मी स्वतः डॉक्टर पल्लवी माने, लायन्स क्लबच्या अध्यक्षा डॉक्टर सुजाता गुंडेवार मॅडम आणि माझ्या आणखीन डॉक्टर सख्या, अशा सर्वांनी भरघोस प्रतिसाद दिला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या ईश्वर वाठाराच्या सर्व ग्रामस्थ महिलांनी आम्हाला पूर्णपणे प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आज आमचा हा कार्यक्रम खरोखर मनापासून महिला दिन